नमस्कार. प्रेरणा क्रिएशन्स आयोजित माझी कविता उपक्रमात मी राजेंद्र चुत्तर पुणे माझी रचना सादर करत आहे. माझ्या रचनेचं नाव आहे डंका वाजे मराठीचा. डंका वाजे मराठीचा, टिळा लावा मराठीचा, सांगावा असे मायेचा, निनाद तुतारीचा, डंका वाजे मराठीचा. डंका वाजे मराठीचा, बोल हा रामदासाचा, संसार की तुकोबाचा, रंग सारा मायबोलीचा, डंका वाजे मराठीचा. शामियाना मराठीचा, दिमाख मराठीचा, साज बगा मराठीचा, डंका वाजे मराठीचा. नवगंध मराठीचा, नवगंध मराठीचा, अभिजात मराठीचा, जागर हा मराठीचा, डंका वाजे मराठीचा, डंका वाजे मराठीचा. धन्यवाद.